नमस्कार। चव महाराष्ट्राची प्रस्तुत पारंपरिक पदार्थ याच्यामध्ये मी मिक्स लोणचं दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये मी करवंदा, लिंबू आणि कैरीचा वापर आणि बाकी सगळे मसाले वापरून लोणचं बनवणार आहे। माझे नाव सौ सविता अतुल कुमार मुनोत। मी कुकाणा अहमदनगर डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र इथे राहते। चला तर मग रेसिपी पाहूया। हे जे तेल आहे ते मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे। एक करवंद होते ते स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर सुकवून त्याला थोडं ठेचून घेतलेलं आहे। बारीक केलेली कैरी, थोडेशा अर्धवट सुकलेल्या लाल मिरच्या, लिंबाचे तुकडे, मोहरी डाळ, बेडेकर मसाला, लाल मिरची, मीठ, लिंबाचा रस, हिंग आणि हळद। आता आपण आणि प्रेझेंटेशन साठी मी अशा पद्धतीने प्रेझेंटेशन केलेलं आहे। आपण आता रेसिपी करूया। याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे थोडंसं, साधारण 1 टीस्पून, 1 लिंबाचा रस, मी हे 4 टीस्पून मिरची घेतलेली आहे, 4 टीस्पून बेडेकर मसाला घेतलेला आहे, हे 5 टीस्पून मोहरी डाळ घेतलेली आहे, हा 1 टीस्पून हळद घेतलेली आहे, मीठ चवीनुसार घेतलेलं आहे, हे मीठ साधारण 4 टीस्पून आहे। आता आपण याच्यामध्ये करवंदे टाकणार आहोत, मग कैरी टाकणार आहोत, या लिंबाच्या फोडी टाकणार आहोत आणि सुकलेली लाल मिरची। आता हे सगळं आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। आपण हे सगळं लोणचं मिक्स करून घेतलेलं आहे आणि लोणचं मिक्स झाल्यानंतर ही जी काचेची बरणी आहे, हे लोणचं ह्याच्यामध्ये 2-3 तास मुरण्यासाठी ठेवा। नंतर अशा काचेच्या बरणीमध्ये आपण ठेवू शकतो। आणि प्रेझेंटेशन साठी मी अशा पद्धतीने हे सगळं तयार केलेलं आहे। याच्यातील जे घटक पदार्थ आहेत, लिंबू मध्ये सी विटॅमिन्स असतं, करवंदा हे शरीरातील उष्णता कमी करण्याचे काम करते आणि मिरची ही शरीरासाठी खूप पाचक असते। मिठाचं पण प्रमाण, मीठ हे चवीनुसार आपण वापरू शकतो। याच्यामधले मोहरीची डाळ वगैरे हे सगळे घटक पदार्थ हे शरीराला खूप गुणकारक आणि फायदेशीर आहेत। आता हे तयार झालं आपलं लोणचं। आपण अशा पद्धतीने बाउल मध्ये घेऊ शकतो। आणि आपण असं देखील प्रेझेंटेशन करू शकतो। अशा पद्धतीने तयार आहे करवंदा, कैरी आणि लिंबूचे मिक्स लोणचं। ही जी रेसिपी आहे ती पूर्णपणे पारंपरिक आहे।